शहर की ताजा खबरें देखने के लिए इनबीसीएन न्यूज को यूट्यूब पर लाइक करें, सब्सक्राइब करें, साथ ही बेल आइकन दबाना ना भूलें। कोरोना वायरस के चलते पिछले 2 महीनों से शहर के सभी दुकानें बंद थी, जिसे व्यापारियों का नुकसान हो रहा था। वहीं जनता को भी काफी समस्या हो रही थी। लॉकडाउन 3 के अंतिम दिनों में मनपा आयुक्त तुकाराम मुंडे द्वारा शहर में लॉकडाउन में छूट दी है। कोरोना वायरस के संक्रमण के चलते पूरे देश में लॉकडाउन की घोषणा की गई है। इसी कारण शहर की सभी दुकानें बीते 2 महीनों से बंद थी, मगर बुधवार को मनपा आयुक्त तुकाराम मुंडे ने पत्र जारी कर लॉकडाउन में छूट दी है। इसमें कुछ दुकानों को खोलने की अनुमति दी गई है। गुरुवार को हमारी टीम ने गाड़ी पार्ट की दुकान, चश्मे की दुकान और होजरी की दुकान जाकर व्यापारियों से और जनता से बात की। सर, इसको उभरने के लिए तो साल भर लग जाएगा, और आज जैसे दुकान में शुरुआत हुई है तो कोई गिरायकी नहीं है, कुछ नहीं है, खाली पीली बैठे हुए। अभी धीरे धीरे लोगों को पता चलेगा तो कुछ धंधा होगा, तो उसमें कुछ इम्प्रूवमेंट होगा तो पता चलेगा। सर, जैसे मेरा रिटेल काउंटर है तो नहीं तो भी 2-1 महीने के अंदर में काफी कुछ नुकसान हुआ है इसके अंदर में। वहीं चश्मा विक्रेता से बात की तो उन्होंने बताया कि इन दिनों ज्यादा नुकसान नहीं हुआ है और जल्द ही चश्मे का व्यापार अपनी पटरी पर आ जाएगा। नुकसान तो खैर इतना ज्यादा नहीं है और भर भी जाएगा जल्दी, ऐसी कोई प्रॉब्लम भी नहीं है, पर डर बहुत है। प्रिकॉशन के हिसाब से भी धीरे धीरे चल रहे हैं हम लोग। हाँ हाँ, लोग आएंगे, वैसी नॉर्मल हो जाएगी वैसी लाइफ, लेकिन थोड़ा ज़्यादा ऐसा बहुत ज़्यादा भी समय नहीं लगेगा, इसको हो जाएगा। लॉकडाउन में छूट मिलने से शहर की जनता भी अपनी चीजें खरीदने बाहर निकली है। ऐसे ही एक नागरिक चश्मा खरीदने दुकान आए थे तो उनसे हमारी टीम ने बात की। उन्होंने कहा कि मनपा आयुक्त जो काम कर रहे हैं वो जनता की भलाई के लिए है और सभी ने उनका साथ देना चाहिए। तुकाराम मुंडे साहेबांचा जो काही निर्णय होता तो तर अगदी योग्यच होता आणि आपल्याला एका प्रकारे धन्यवाद म्हणावा लागेल की तुकाराम मुंडे साहेबांची बदली इथे झाली नागपूरला, आणि त्यांच्या अथक प्रयत्नांनी आपलं आज सगळं नागपूर हे सुरक्षित आहे असं म्हणता येत नाही। हा तर त्रास होणार, कमी जास्त चालतच राहणार, पण शेवटी प्रशासन जे काही करत आहे ते आपल्याच भल्यासाठी करत आहे असं मला वाटतं। काही दिवसात होईल आणि व्हायलाही हवं, जसं कंडिशन असेल त्याच्यानुसार डिसिजन प्रशासन घेईल आणि जो प्रशासन घेईल ते योग्य निर्णय करतात। शेवटी जे काही करतात आहे ते आपल्या जनतेसाठीच करतात आहे, जनतेने त्यांना साथ द्यावं एवढीच फक्त इच्छा आहे। लॉकडाऊन काळामध्ये कंटेनमेंट झोन व्यतिरिक्त काही स्टँडअलोन आणि रेसिडेन्शियल एरियामधील दुकानांना आम्ही परवानगी अनुज्ञा केली आहे। त्यामध्ये मुख्यतः ॲटोमोबाईल्सची दुकाने, इलेक्ट्रिकल्स दुकाने, कूलर, चष्मे इत्यादी स्वरूपाची दुकानांना आम्ही परवानगी दिलेली आहे। परंतु ही दुकाने सकाळी 7 ते संध्याकाळी 7 या कालावधीतच अनुज्ञेय राहील। कंटेनमेंट झोनमध्ये जे जीवनावश्यक वस्तूंशी संबंधित दुकाने आहेत किंवा सेवा आहेत त्या ॲज इट इज अगोदरच्या प्रमाणे सुरू राहतील। फक्त त्यामध्ये आम्ही टायमिंग रिस्ट्रिक्ट केले होते, सकाळी 7 ते 1 वाजेपर्यंत असा अगोदरचा टायमिंग होता, तो वाढवून आता सकाळी 7 ते 3 वाजेपर्यंत करण्यात आलेला आहे। ऑनलाईन मद्य विक्री संदर्भात शासनाने जे गाईडलाईन दिलेले आहेत त्या नागपूरमध्ये सुद्धा आम्ही अनुज्ञेय केलेले आहेत। अशा दुकानांना जे परमिट होल्डर ग्राहक असतील त्यांना ऑनलाईन स्वरूपामध्ये होम डिलिव्हरी करण्याची परवानगी आपण नागपूर महानगरपालिका क्षेत्रामध्ये दिली आहे। मार्केट आणि मॉल्स याच्यामध्ये अशी दुकाने असतील तर त्यांना दुकानं उघडणं अनुज्ञेय नाही आहे। रेसिडेन्शियल एरियामधील दुकाने आणि स्टँडअलोन या प्रकारात मोडणारी दुकानांना ही सवलत आपण जाहीर केलेली आहे। लॉकडाऊन 3 संपायला आता काही दिवसच राहिला आहे, लगेच आता 17 तारखेनंतर लॉकडाऊन 4 सुरू होणार आहे। त्यातच मनपा आयुक्त तुकाराम मुंडेंनी शहरातल्या जनतेसाठी आणि व्यापाऱ्यांसाठी काही सूट देण्यात आलेली आहे, काही दुकानं उघडण्याची परवानगी दिली आहे। तसे गाडीचे स्क्वेअर पार्ट राहिले, होजरीचे दुकानं झाले, बॅटरीजचे दुकानं झाले, मोबाईल शॉपिंग झाले, असे दुकानांतली दुकान उघडण्याची काही परमिशन दिलेली आहे। अशा त्या दुकानात आम्ही आज फेरफटका मारला, त्यांच्याकडनं त्यांच्या मनोगत जाणून घेतले आहे। दुकानदारांमध्ये व्यापाऱ्यांमध्ये आनंद आहे, पण त्यांची एक चिंता आहे की नुकसान भरपूर झालेलं आहे। कोरोनाचं संक्रमण इतक्या मोठ्या प्रमाणात आहे की आता हा जो व्यापार आहे याला पूर्वस्थितीवर याला फार वेळ लागणार आहे। तसेच ग्राहकांचे ना मी बोललो, ग्राहकांकडनं आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला। त्यांचं असं म्हणणं पडलं की तुकाराम मुंडे जे निर्णय घेतात आहे ते जनतेच्या हितासाठी घेतात आहे,
त्यामुळे ते निर्णय घेतात आहे ते जनतेसाठी आहे, त्यामुळे जनतेने त्याचं पालन करायला पाहिजे आणि जनता त्यांच्या सोबत आहे हे प्रत्यक्षाने त्यांनी असे जाणवून दिलेले आहे. कॅमेरा पर्सन राजकुमार मोहोरसह अभिषेक पानसी, NBC News.